फ्रेंड्स, वेलकम टू मालवण तडका. सॅमसंगचा मायक्रोवेव्ह आहे 21 लिटरचा आणि तो मी फ्लिपकार्टवरून 8449 प्राइसमध्ये विकत घेतले. आणि ह्याचं कन्व्हेक्शन मॉडेल आहे. म्हणजे आपण ह्याच्यामध्ये सर्व काही बनवू शकतो. म्हणजे काही फक्त ग्रिल असतात, काही फक्त मायक्रोवेव्ह असतात बेसिक. त्याच्यामध्ये आपण बेकिंग वगैरे नाही करू शकत, पण ह्याच्यामध्ये आपण बेकिंग, ग्रिल, कुकिंग असं सर्व काही करू शकतो. आणि ह्याच्याबरोबर मला हे दोन रॅक मिळालेत. एक लोअर रॅक आहे आणि एक हाय रॅक आहे. लो रॅकवरती तुम्ही केक बनवायचा असेल तर ह्या रॅकवरती ठेवू शकता. आणि जर आपल्याला तंदुरी किंवा कोणतीही गोष्ट ग्रिल करायची असेल ना, तर आपण हाय रॅकवरती ठेवायचे. कारण की ह्याच्यामध्ये जे ग्रिल फंक्शन आहे हे तुम्ही बघू शकता. वरती त्याच्या रॉड्स आहेत ग्रिल होण्यासाठी. या मायक्रोवेव्हची साईज अगदीच कॉम्पॅक्ट आहे. अगदी कमी जागेमध्ये पण राहू शकतो, खूप मोठी नाहीये. आणि आपण डे टू डे यूज साठी याचा बऱ्यापैकी वापर करू शकतो. ह्याच्यामध्ये हे इथे काही बटन्स दिलेले आहेत. त्याच्यामध्ये हे मायक्रोवेव्ह साठी हे बटन वापरलं जातं. आणि म्हणजे कोणते मायक्रोवेव्ह मीन्स कोणती गोष्ट तुम्हाला शिजवायची आहे तर आपण मायक्रोवेव्हचं बटन वापरतो. आणि हे ग्रिल म्हणजे तुम्हाला कोणती गोष्ट ग्रिल करायची आहे, म्हणजे तंदुरी चिकन आहे किंवा म्हणजे असं कोणतंही ग्रिलिंग करायचं असेल तर आपण हे ग्रिलचं फंक्शन वापरू शकतो. आणि जे कन्व्हेक्शन बटन आहे, हे कन्व्हेक्शन मीन्स ह्याच्यामध्ये आपण कन्व्हेक्शन मोडला आपण बेकिंग करू शकतो. म्हणजे कुकीज करायचे आहेत, केक करायचे, तर अशा गोष्टी करू शकतो. आणि हे मायक्रो ग्रिल आहे, मायक्रो कन्व्हेक्शन आहे आणि हे प्रीहीटचं बटन आहे. आणि इथे काही शॉर्टकट मेनूजसाठी पण ऑप्शन्स आहेत. इथे इंडियाज बेस्ट म्हणून दिलेलं आहे. आणि हे असे वेगवेगळे टिक्का सिरीज आहे, हेल्थी कुक आहे. तर हे आपण इथे त्या जे दिलेले आहेत नंबर्स त्याप्रमाणे आपण इथे सिलेक्ट करू शकतो. म्हणजे आपण इथे फिश करी समजा आहे इंडियाज बेस्टमध्ये फिश करी, तर आपण इथे हे इंडियाज बेस्ट सिलेक्ट करून ह्याच्यावरती म्हणजे 1 2 3 4 प्रेस करत जायचंय. त्याप्रमाणे आपण सिलेक्ट करू शकतो. जे मी दाखवते इथे. हां, हे असे नंबर येत जाणार, त्याच्याप्रमाणे आपण सिलेक्ट करत जायचंय. त्याच्यापैकी हे मेनू आपण सिलेक्ट करून इथे स्टार्टचं बटन दाबलं तर ते आपोआप पूर्ण सेटिंग त्या मेनूची घेणार आणि आपोआप ती पूर्ण कुकिंग झाल्यावरती तो स्टॉप होणार. इथे बघू शकता, इथे टाइम सेटिंग वगैरे करण्यासाठी इथे ऑप्शन्स आहेत. 1 मिनिट आहेत, 10 मिनिट्स आहेत. हे आपण पुन्हा पुन्हा दाबल्यावरती 10 20 वगैरे असं मिनिटं वाढत जातील. आणि सेकंड्स आहेत 30 सेकंड. नॉर्मली आपण चहा गरम करायचंय किंवा पाणी गरम करायचंय ग्लासवर, तर 30 सेकंडला इमिडिएटली इथे प्रेस करून स्टार्ट बटन दाबलं तर ते 30 सेकंडमध्ये इमिडिएटली तुमचं पाणी किंवा चहा वगैरे गरम होतो. असं नॉर्मली डे टू डे यूजसाठी आपण बऱ्यापैकी वापरू शकतो मायक्रोवेव्ह. आता मी सांगणार आहे तुम्ही भांडी कोणत्या प्रकारची वापरू शकता. म्हणजे जे मायक्रोवेव्ह फंक्शनसाठी काचेचं भांडच वापरायचंय. म्हणजे काचेचं म्हणजे कोणतंही भांड नाही, काचेचं मायक्रोवेव्ह सेफ भांड. म्हणजे हे बोरोसिलचं बाउल आहे, तो मी वापरू शकते. याच्यामध्ये मायक्रोवेव्ह फंक्शनला आपण मेटल नाही वापरू शकत. ह्याच्यामध्ये फक्त काचेचंच भांडं वापरलं जाऊ शकतं. आणि काही प्लास्टिकची भांडी पण आहेत मायक्रोवेव्ह सेफ, ती पण वापरतात. पण मी प्रिफर करते, शक्यतो मी काचेचंच भांडं वापरते. मी प्लास्टिक नाही वापरत, कारण शक्यतो प्लास्टिक वापरू नये, ते हेल्थसाठी खूप चांगलं नाहीये. त्याच्यामुळे मायक्रोवेव्ह फंक्शनला म्हणजे शिजवण्यासाठी असं जर तुम्ही मायक्रोवेव्ह मोड वापराल तर तुम्ही काचेचं भांडं वापरायचंय. आणि नेक्स्ट म्हणजे बेकिंग वगैरे करत असाल, बेकिंग म्हणजे कन्व्हेक्शन मोडला जर वापरताय तर तुम्ही असा हा मेटलचा ट्रे म्हणजे कुकीज करण्यासाठी किंवा हा बेकिंग किंवा केक बनवण्यासाठी हा मेटलचा ट्रे वापरू शकता कन्व्हेक्शन मोडला. आणि इवन ग्रिल मोडसाठी सुद्धा तुम्ही हे मेटल वापरू शकता. म्हणजे हे जे केक साठी वापरणार आहे तेच तुम्ही वापरू शकता ग्रिलसाठी. आणि हे रॅक वापरू शकता.
पण फक्त मायक्रोवेव्ह फंक्शन आहे जे, त्याच्यासाठी तुम्ही हे मेटल नाही वापरू शकत. तुम्हाला कंपल्सरी मायक्रोवेव्ह सेफ ग्लास वापरायला लागणार आहे. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.